गोमंत डिजिटलमध्ये मी काव्या पवार आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवसाची संपूर्ण गोवेकर आतुरतेनं वाट पाहत होते. आठव्या विधानसभा निवडणुकीचं मतदान आज सकाळी 7 वाजल्यापासून होत आहे आणि या संदर्भात राजकारणावर आणि ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत गोमंतकचे पत्रकार मंडळी आणि त्याचबरोबर राजकीय विश्लेषक अभिजित ब्रह्मनाथ. आपण या सगळ्यांची चर्चा करणार आहोत या पूर्ण पार्श्वभूमीवर. सगळ्यात पहिल्यांदा मी अभिजित सरांना विचारते. अभिजित सर हे मुंबईवरून खास निवडणुकीसाठी गोव्यात दाखल झाले आहेत. जवळजवळ 1 महिनाभर त्यांनी गोव्यामध्ये राहून दौरे केले, राजकीय परिस्थितीचा अभ्यास केला आहे. त्यांना या राजकारणाबद्दल आणि त्यांना निवडणुकीबद्दल नेमकं काय वाटतं ते जाणून घेतलं. सर काय सांगता? काव्या, ही निवडणूक गोव्याच्या राजकारणाला खलाटणी देणारी ठरणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आत्तापर्यंत मगो, काँग्रेस आणि भाजप अशा मर्यादित पक्षांची ही लढाई होती, परंतु यावेळेला आम आदमी पक्ष मोठ्या ताकदीनं उतरलेला आहे. त्याचबरोबर जो दुसरा पक्ष आहे तृणमूल, तो पूर्वेकडून पश्चिमेकडे आलेला आहे आणि त्यांना त्यांची जागा इथं निर्माण करायची. असं असताना गोव्याचा एक स्वतःचा पक्ष आहे रिव्होल्युशनरी गोवा म्हणून, त्यांनी स्वतः जमिनीवर काम केलं आहे. 40 मतदारसंघात उमेदवार टाकले. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघात वेगळी लढाई आहे, कुरुक्षेत्रावर वेगळे प्रतिस्पर्धी आहेत आणि त्यामुळे यावेळेसचे निकाल हे गोव्याच्या जनतेला आणि देशातल्या राजकीय पंडितांना आश्चर्याचा धक्का देणारे असतील. मी आपल्यासोबत आहेत अनिल पाटील सर. त्यांना सुद्धा विचारते की त्यांचं काय अभ्यास आहे या एकंदरीत परिस्थितीवर. काय आहे की अभिजित गेली महिनाभर काम करतो. ग्राउंडवरचा अभ्यास पण त्यापेक्षा चांगला आहे, वर्ग चांगला आहे आणि खूप देशभर त्याने काम केलेलं. तो ते सांगतो की परिस्थिती काय यावेळी थोडीशी वेगळी होती. आता प्रत्येक निवडणूक वेगळीच असते, त्यामुळे काय त्यात हे असायचं कारण नाही. प्रत्येक निवडणूक वेगळी असते त्यापासूनही आहे, पण यावेळेला प्रथमच स्थानिक पक्ष या निवडणुकीमध्ये होते. म्हणजे संभाजी ब्रिगेड नावाचा महाराष्ट्रातला या निवडणुकांमध्ये मोठा प्रमाणात सक्रिय असलेला पक्षसुद्धा या निवडणुकीमध्ये आहे. आणि हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणावं यावेळेस 10 राजकीय पक्ष आपलं नशीब आजमावत असं म्हणावं. त्याचं कारण असं की याच्या दुसऱ्या बाजूला बघितलं की रिव्होल्युशनरी गोवनचा उल्लेख केला. रिव्होल्युशनरी गोवनचा आहे. याशिवाय पहिली 17 वर्षे मगोपा ज्या पक्षाने सत्ता गोव्यामध्ये घातली तो पक्ष सत्ता या निवडणुकीमध्ये आहे. मला आत्ता मी जवळजवळ 27 वर्ष गोव्याच्या निवडणूक आहे आणि एक असते की सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होतं. यावेळेला मतदान खूप स्लो आहे आत्तापर्यंत. म्हणजे आपण आता दुपारी चर्चा करतो. यावेळेला साधारणपणे 35 ते 40% मतदान होणं अपेक्षित होतं आणि पाठीमागच्या वर्षी 83% झालं होतं. यावेळेला पण अपेक्षा होती की निवडणूक आयोगाने टार्गेट ठेवलं 90%. तर मला वाटत नाही मतदार केव्हा बाहेर पडतात, कारण मतदान खूप सुरू आहे. साधारणपणे केवळ 25%च्या आसपास 22 ते 25% आसपास मतदान करायच्या नोंदी आहेत काही. म्हणून मतदान खूप स्लो झालं. याचा फटका यांचं कसं असतं की मतदान कमी होण्याचे फायदे हे विरोधकांना पण होतात आणि सत्ताधाऱ्यांना पण होतात. तसं यावेळेस होऊ शकतं. त्यामुळं प्रचारामध्ये प्रचंड आघाडी भाजपने घेतली आणि आत्ताची जर स्थिती विचारत तर म्हणजे ग्राउंड भाजप हारतील, ग्राउंडवरून मागे होते की असं होते. पण अलीकडे परत ते सत्ताधारी खूप मोठ्या वेगाने काम करतात. त्यातून व्यक्ती फळं कधी येतं असं त्याला वेळ आहे, महिनाभर वेळ आहे. पण सध्याची स्थिती मात्र अशी आहे मतदान स्लो चालू आहे. संध्याकाळपर्यंत मतदान किती टक्के होईल याच्यावरती अंदाज बांधता येतो. आता हा अंदाजच असतो, पण वाहिन्यांच्या इतरांच्या लोकांनी अंदाज बघतो केले त्यामध्ये भाजप पुढं दाखवलेला आहे. मला स्वतःला जर तुम्ही विचारलं तर मला असं वाटतं की भाजप त्या अर्थानं जसं वाहिनी दाखवलं तेवढा भाजप 2-3 दिवसामध्ये भाजपने मुसंडी मारली असं नाही वाटत तुला? त्यांच्याकडे सत्ता आणि त्यांचं मशिनरी नियोजन यातून ते जे मागं पडले होते ते कुठेतरी लढतीत आले असं चित्र मला वाटतं. प्रचारामध्ये त्यांनी खूप आघाडी घेतली. सगळे राष्ट्रीय नेते आधी पंतप्रधानांनी सुद्धा या निवडणुकीत त्या अर्थानं प्रचारात त्यांनी आघाडी घेतलेली. ग्राउंडवरती जी वस्तुस्थिती त्यामध्ये मागं पडलेली आहे. त्यातून गेल्या 4 दिवसांचा जो अंदाज आहे त्यामध्ये भाजपनं स्वतःला दमदार करायचा ते दिसतं. चांगला अजून एक मला मुद्दा जोडायचा आहे की तुम्ही गोव्याचं राजकारण जुळवून बघता. यावेळेला सायलेंट मतदार जो अबोला धरून आहे
तू बोलत नाही, तुम्ही त्याला बोलण्याचा प्रयत्न केला तर तो म्हणतो गंचणुकीत इंटरेस्ट नाही असं म्हणून पुढे निघून जातो. तर तू कशा पद्धतीनं पुढे येईल असं वाटतं सचिन? लवचिकता हे मतदार ते दिवसेंदिवस वातावरण बदलत गेलं ना, फार महत्त्वाचं आहे. राजकीय वातावरण दिवसेंदिवस बदलत गेलं आहे. एक हे मला वैशिष्ट्य सांगते. आणि ज्या पक्षांतराच्या घडामोडी घडल्या, त्यामुळे मतदारांना सर्वांची व्यवस्था असेल ही शेवटच्या आचार्याला त्यामुळे या निवडणुकीचं सुद्धा एक साक्षीवर काय नेमकं मतदार हा मतदाराचा कल कुणाकडे असेल हे याला जोडूनच मी एक प्रश्न विचारते की आता जो सगळ्यात मोठा मुद्दा गोव्याच्या राजकारणामध्ये गाजला तो म्हणजे पक्षांतर. कारण संपूर्ण देशभरामध्ये जे गोव्यामध्ये पक्षांतर झाले ते कुठे झालेलं नाही आहे. म्हणजे गोव्याने या बाबतीत कुठेतरी एक रेकॉर्ड केलं गेल्या 5 वर्षांमध्ये. सोडतो तुम्हाला की रेकॉर्ड केलं आपण तर 90चं दशक होतं. त्या दशकामध्ये साधारणपणे 10 वर्षामध्ये 13 मुख्यमंत्री झाले. म्हणजे जर एक मुख्यमंत्री 1 वर्ष सुद्धा पूर्ण करतात, मुख्यमंत्र्याला 5 वर्षाचा वेळ असतो. तर 90च्या दशकामध्ये मी ते स्वतः बघितलेलं आहे इथे की एक मुख्यमंत्री गोवा सोडून बाहेर गेला की त्याचं मुख्यमंत्रीपद जायचं. तर त्या मार्गाने तुलना परिस्थिती आताची खूप बरी आहे. पण निवडणुकीच्या पूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता या वेळेला निवडणुकीमध्ये पक्षांतर झालं आणि त्या पक्षांतरामध्ये सत्ताधारी भाजपनं अनेक जे निवडून येण्याची क्षमता आहे अशा लोकांना घेतलं. त्याचा 2 इफेक्ट झालेले आहेत. त्याचा 2 इफेक्ट म्हणजे त्याचा त्या उमेदवारावर परिणाम झाला आहे. जसं की पेडणे असेल किंवा मये असेल, तिथं भाजप जिंकून येणारा उमेदवार आपण आपल्याकडे घेतलेला आहे. मात्र परिस्थिती परत उलटी झाली की तो निवडून येईल की नाही याची आता सध्या भाजपला स्वतःला ही वाटते. राहुल पण सांगेल. राहुल काय वाटतं तुला? तुझं मला वाटतं पक्षांतर आणि सायलेंट मतदार यांचा खूप जवळचा संबंध झालेला आहे. कारण काय झालं, सायलेंट मतदारामध्ये नाराजी आहे. आपण ज्यांना निवडून दिले ते पक्षांतर करताय, बरोबर. त्यांनी पक्षांतर केले, त्यामुळे त्यांच्यात मरगळ आलेली की आपण यांना मत का द्यावं. दुसरं म्हणजे काही भाजप विरोधी सत्ताधाऱ्याची लाट निर्माण झाली आहे, ती नाराजी निर्माण झाली. त्यामुळे मतदार थोडे सायलेंट झाले. त्यामुळे त्यांचं मतदार हे कदाचित कोणाला पाहिजे सांगताच येत नाही. कदाचित नाटोचा पर्याय ते मतदान करणार पण नाही. त्यामुळे हे पक्षांतर नाराजी हे खूप सायलेंट मतदार आहे. त्यामुळे ते बोलण्याचं इच्छुक नाही आहे. निवडणुकीबाबत मतदानाबाबत बोलण्याचं इच्छुक नाही. माझा मुद्दा तोच आहे की या पक्षांतराचा निवडणुकीवर काही परिणाम होईल का? काय वाटतं? 100% होणार. कारण की या उमेदवाराला आपण मतदान देऊ असं होतं. तो जर दुसऱ्या पक्षात गेला तर तो संक्रमण कुणाकडे जाईल. त्यामुळे त्याचा परिणाम होईल असं नाही. त्याचं काय आहे, त्याचं 2 पक्षांतर आहे. एक घाऊक पक्षांतर जे अगोदर झालेलं होतं ते काँग्रेसमधून 10च जे आमदार होते ते भाजपमध्ये होते. त्याच्या अगोदर जे पक्षांतर झाले होते जसं की विश्वजित असेल, त्यानंतर सोपटे असेल किंवा त्यानंतर शिरोडकर असेल, यांचं पक्षांतर हे तांत्रिकदृष्ट्या लोकशाहीच्या दृष्टीने हे होते किंवा मला ह्या पक्षात नाही बरं वाटत, मी या पक्षाचा राजीनामा देतो, मी जनतेकडे जातो, जनता परत मला निवडून देईल. ह्या पक्षांतराला लोकशाही मार्गाचं पक्षांतर आहे. मात्र 10 आमदारांनी जे पक्षांतर केले काँग्रेसमधून ते पक्षांतर मात्र तांत्रिकदृष्ट्या पक्षांतरबंदी कायद्याला मोडून केलेलं पक्षांतर होतं आणि ते वाईट होतं आणि त्यामुळं त्यांच्या विरोधात एक लाट आहे. त्या पक्षांतराचा तेथे होऊ शकतो. आणि त्याच्यापूर्वी अनेक उमेदवार जाहीर केल्यानंतर भाजपने काही उमेदवार म्हणून तर म्हटलं की आमचे उमेदवार भाजप पळवते. म्हणजे हे जे आहे ही पळवापळवी भाजपने केलेले याचा सुद्धा इम्पॅक्ट होणार आहे. म्हणजे त्या भावूक पक्षांतराचा एक इम्पॅक्ट होणार आहे. निवडणुकीपूर्वी झालेलं जे पक्षांतर आहे त्याचा इम्पॅक्ट होणार आहे. त्यामुळं हे अगदी साहजिक आहे. कारण आणि त्याच्यात एक मला मुद्दा जोडायचा आहे. यावेळेला पक्षाचं जे पक्षांतराचं प्रमाण वाढलं त्या नेते आणि उमेदवार यांचं तर आहेच आहे, परंतु मतदार सुद्धा पक्षांतर करणार आहे. त्याचं उदाहरण देतो. म्हणजे जर समजा भाजपने एखादा उमेदवार मगोमधून त्यांनी भाजपमध्ये घेतला आहे, पहिलं उदाहरण पेडण्याचं घेऊया, तिथं घेतलं आहे, पण तिथला मतदार म्हणतो याला नाही मला मतदान करायचं, मी आता तिकडे जातो दुसऱ्या बाजूला. हे जे असं झालंय ना, उमेदवारांबरोबर मतदारांनी तसंच ठरवलं. त्याची कारण सांग काय झालं, हे जे मतदार आहेत
इथले जे मतदारसंघ आहेत अतिशय छोटे, साधारणपणे 28,000 चा एक मतदारसंघ. पणजी किंवा दावळी मतदारसंघ विचार हे 20-20 हजाराचे मतदारसंघ. होतं काय की त्या उमेदवाराचे किंवा त्या आमदाराचे, जसे आपण तुम्ही सोप्यांचं उदाहरण दिलं की त्या आमदारचा एक स्वतःचा मतदार असतो, स्वतःचा एक पाठीराखे आणि समर्थक असतात गट असतो, आणि पक्षाचा एक गट असतो. तर मग पक्षाचा गट आणि त्या आमदाराचा गट झाला की तो आमदार निवडून येतो. भाऊक प्रमाणामध्ये मतदार पक्षांतर नाही करतो. होतं काय की पक्षाला मानणारी, म्हणजे आता अनेक ठिकाणी मी सगळ्या लोकांना बघितलं की ती माणसं, मी आता गंमत सांगतो, मी आता फिरतो पणजीमध्ये, ते खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की मला भाजपचे, तुम्ही पणजीची अवस्था अशी झाली, तुम्हाला भाजपची माणसं दिसली म्हणजे ते भाजपचे कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते, आणि ते दिसले तर मी त्याला विचारतो कसं काय सगळं व्यवस्थित आहे ना, तो आहे उत्तर येणार नाही ना, म्हणजे धक्का बसतो की हा माणूस भाजपचा माणूस आहे आणि तो सांगतो की अपक्ष उमेदवार निवडून येणार. लोक हे बघा, हे त्या माणसाच्या बरोबर आलेलं पोटी आहे. दुसऱ्या बाजूला मी पुढे गेल्यानंतर मला तो जुना एक्सपिरियन्स माझ्या मनामध्ये होता. मला वाटतं की हां कुणाकडे असेल, उत्पलकडे असेल की बीजेपीकडे असेल, मला कळालं नाही. मी म्हणलं हां कसं काय उत्पल बहुतेक तिथं निवडून असं, त्याला एक जास्त टीज करायच्या दृष्टीने विचार करतो. नाही इकडे कमळ आम्ही बरोबर, उमेदवाराचं नाव त्यांनी घेत नाही, हे लक्षात घ्या. हे बघा, त्यामुळं उमेदवार म्हणून एक त्यांचे समर्थक असतात आणि पक्ष म्हणून एक त्यांचा एक असतो. तेव्हा आता पणजीतली गंमतची अवस्था आहे की ते कुठे गेले ते कळत नाही. आणि ते असं बहुतांशी मतदारसंघात झालं. त्याचं कारण 5 वर्षे त्यांनी तत्कालीन आमदार किंवा विरोधी पक्षाचा उमेदवार याच्या विरोधात काम केलं आणि अचानक तो आपल्या पक्षाचा उमेदवार झाला. ते गडबडून जातं समिती विरोधात. म्हणजे काँग्रेसचे सगळ्यात मोठं काय केलं की काँग्रेस आणि भाजप हे त्या अर्थानं तात्विकदृष्ट्या, धोरणात्मकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या, नीतिमत्तेच्या दृष्टीने त्याचे 2 विरोधक गट आहेत. त्याला परंपरा, पारंपरिक ही प्रतिस्पर्धी घटना हे पारंपरिक आहे. आणि अशा अवस्थेत सुद्धा अवस्था अशी आहे की डायरेक्ट म्हणजे काँग्रेस भाजप आणि भाजप 2 लोकांच्या ह्याच्याकडे हे डोळ्यात तुम्हाला मोठ्या दिसते आणि दिसते झालं. आणि सर्वात महत्त्वाचा कावडा यावेळेला मुद्दा अँटी इन्कम्बन्सी आहे. मग अनिल, सचिन, राहुल यांच्याशी बोलत असताना जाणवलं की लोकांमध्ये नाराजी आहे, पण ती कशी व्यक्त करतात ते निवडून येणाऱ्या मतदान करायला चालू महापौर होते. पणजी अशी आपण पणजीत आहोत, हे दोघेही महापौर होते. गमतीचा भाग एक काँग्रेसचे महापौर होते, काँग्रेसच्या विचारधारेचे महापौर होते. आता जे पक्षांतर आहे ते केवळ 4-5 दिवसापूर्वीच आहे. तुम्ही हे नाही करू शकत की एखाद्या आता त्यांचे काय समर्थक असतात, त्यामुळे हे समर्थकांनी करायचं काय, यांनी तर करायचं म्हणजे एक 5 दिवसापूर्वी निवडणुका बघा, मतदान आहे आज, मतदानाच्या पूर्वीचा 2 दिवस हे सायलेंट दिवस असतात. कुणीही पक्षांतर करू नये, प्रचार करू नये यासाठीच असतात. आणि त्याच्या अगोदर गोष्ट काय दिवशी लोकांनी पक्षांतर केलं. तुम्हाला एक मला विचारायचं आहे की गोवाची निवडणूक अत्यंत लवचिक असं वाटतं, काय अनुभव तुम्हाला? सचिन, गोव्याची निवडणुकी जर बोलायचं झालं तर अजब गजब आहे. इथं कुठल्याच गोष्टीचं मत व्यक्त करणं तुर्तास थोडं म्हणजे धोकादायक आहे. कारण मतदार कसा विचार करतो हे अजून व्यक्त नाही झालं. तो मतपेटीत त्याचं मत बंद करणार आहे. मला वाटतं ते जेव्हा मत व्यक्त करेल त्यानंतर तो बोलायला लागेल. आपण मगापासून सायलेंट वोटर, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर, पक्षांतर याच्यावर बोलत होतो, पण मतदार हा अतिशय फोकस असतो. त्याला माहिती आहे की या मतदारसंघात मला काय करायचं आहे आणि तो मतपेटीत देतो. काय सांगू की जे तुम्ही जे सांगताय मला की मतदार शहाणा आहे, मतदार शहाणा आहे, पण मतदार शहाणा म्हणजे नक्की काय मला कळत नाही. गमती सांगतो की त्या माणसावरती अतिशय गंभीर स्वरूपाची गुन्हे आहेत, तो माणूस निवडून येतो म्हणजे मतदार शहाणा आहे असं म्हणायचं नाही. दुसरी गंमत असं की जो माणूस कोट्यावधी रुपये निवडणूक अलीकडच्या 5 वर्षात गोळा करतो तो परत निवडून येतो, मग मतदार शहाणा. माझा मतदारांवर सुद्धा हे आहे, आक्षेप आहे
तुम्ही आपण उगाचच मतदारांना शहाणा निशाणा अनिलजी, मला ते या अर्थाने म्हणायचं होतं की मतदार त्याची सोय बघतो, मतदार ओळखीचा पारखीचा बघतो, सोय. त्याच्यानंतर मतदार असं बघतो की जो मला 5 वर्ष कामाला येईल तिकडंच आहे. ज्याच्यावर खूप गुन्हे आहेत, त्याच्या गुन्ह्याशी त्याचा काही एक संबंध नसतो. त्याचं कारण असं आहे की तो म्हणतो मला हा 5 वर्ष उपलब्ध राहणार नाही. आता उदाहरण तुम्हाला देतो, महाराष्ट्रात एक गुंड अरुण गवळी निवडून येतो आणि त्याच वेळेला सभापती असलेले अरुण गुजराती पडतात, ज्यांचं खूप चांगलं काम नाही, आणि आहे. सज्जन माणूस आहे. सज्जन माणूस काम 5 वर्ष चांगलं निवडून आला तर मतदार असं विचार करतात, अरे हा आम्हाला नॉट रिचेबल होतं, आमचे फोन उचलत नाही. तू कसा बघतो? शहाणा या अर्थाने म्हणतो की लोकशाहीमध्ये तो तुम्हाला अधिकार दिला, मतदारांना तो तुम्हाला अभिव्यक्त करण्याचा अधिकार दिला. 5 वर्ष तो काही जाऊन उमेदवाराला भांडत नाही, तू असं का केलं तसं का केलं. नाही, नाही, तू त्या मला या अर्थाने पद्धतीने म्हणायचं आणि मी असं बघतो मागच्या 10 वर्षात आणि की मतदार भ्रष्टाचार, गुंडगिरी आणि तिथे असणाऱ्या सगळ्या गोष्टी हे बघत नाही, तो फक्त स्वतःचा स्वार्थ बघतो. म्हणजे मला या अर्थानं म्हणायचं की एकूण लोकशाहीची प्रगल्भता आपण निवडणुकांना, आपण मतदाराला आपण म्हणतो की हा लोकशाहीचा उत्सव आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. हे जर ह्या अर्थाला मला हे अपूर्ण वाटते. म्हणजे हे अर्धबरोबर वाटते. म्हणजे का अर्धबरोबर वाटते? लोकशाही म्हणजे काय आहे की जे बहुसंख्य आहेत तेच राज्य करते आणि तेच ठरवणार की काय करायचं. नाही, बरोबर. परंतु तिथे तो जे निकष आहे ते चांगुलपणाचे निकष, ज्याला सभ्यतेचे निकष, ज्याला नैतिकतेचे निकष हे मागे पडतात असं मला फक्त म्हणायचं. मला अगदी अगदी बरोबर आहे तुझं म्हणणं. परंतु लोकशाही ही अशी व्यवस्था आहे जिथं तुम्हाला मतदार म्हणून मत व्यक्त करता येतं, तुमचं मत ग्राह्य धरता येतो. पण बाकीच्या राजकीयांचा व्यवस्था केलं आहे. आणि दुसरं, मतदाराच्या शहाणपणावर मी एवढंच सांगतो तुला, मतदार हा अतिशय सामान्य बुद्धिमत्तेचा असतो. त्याच्या जीवनाच्या रहाटगाडग्यामध्ये तो राजकारणावर पुरेसा वेळ देत नाही, चर्चाही करत नाही. त्याला त्याच्या चष्म्यातून जे दिसतं त्यावर तो मत ठरवतो. बरं, ठीक आहे. आपण थोडं बिग फाईटवर चर्चा करूया. Yes. आणि जे तुम्हाला काय वाटतं, बिग फाईट कुठल्या पडलं? ते खूप ठिकाणी बिग फाईट होत आहे. खरं तर जवळजवळ निम्म्या अधिक जागांवरती बिग फाईट होतात. कारण जेव्हा अगदी आपण बघतो काय की मंत्री कुठे आहे, मुख्यमंत्र्यांची निवड ही बिग फाईटच झालेली. कारण ती पण अपडाऊन दिसत होती. जे सुरुवातीला मुख्यमंत्री पुढे होते, परत मुख्यमंत्री मागे गेले, पण हे प्रत्यक्षात ज्या आपण काउंटिंगचे अनुभव घेतले, आपण मतमोजणीचे अनुभव घेतले, त्यावेळी आपण प्रभाग 1मध्ये कोण पुढे होतं, प्रभाग 2मध्ये काय झालं, वार्ड नंबर किंवा बूथ नंबर 13मध्ये काय झालं, असे जे होते ना, तो वर गेला, तो खाली गेला, तो वर गेला, अशी ही सध्याची सुद्धा ग्राउंडची स्थिती तशीच आहे. जसं की पुढं पणजी आहे, पणजीमध्ये उत्पन्न परिकर आणि बाबूज मुंचर त्यांची पक्षांतर्गत ही आहे. हीच परत आपले जे सभापती आहेत, सभापतींची सभापतींचे सुद्धा काय कोण निवडून मी आता या क्षणाला नाही समजू शकत किंवा सांगणार नाही. पण इथली निवडणूक मात्र खूप प्रतिष्ठेची लढत इथली लढत खूप रंगतदार बनली. जशी पद्धतीची आहे तशी ती बांधायची कला, तशी ती सांगू शकते. बिग फाईटवरूनच मी विचारते की निवडणुकीच्या आधीचे काही तास म्हणजे 1-2-3 दिवस हे खूप महत्त्वाचे असतात. आणि परवा जे काही घडलं, बाबू कवळेकर आणि एल्टन यांच्या त्या मतदारांमध्ये ते उमेदवारांमध्ये घडलं की पैसे सारखं मतदारांना असा जो आरोप प्रत्यारोप झाला. त्याचबरोबर एक मोठी गोष्ट म्हणजे स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं काँग्रेसचा आणि TMC जो उमेदवार कुठले आहेत का, हे जे सगळं काही घडलं तर याचा परिणाम निवडणुकीवर कुठे होणार आहे का, तुम्हाला काय वाटतं? मला वाटत नाही त्या लोकांचे होणार कशा आहे, स्टिंग ऑपरेशन सुद्धा एक राजकीय तडकाचे होते, त्यामुळे त्याचा एक परिणाम होईल असं तुम्ही काय सांगाल? काव्या, मला असं वाटतं लोकांनी मन बनवलेलं होतं. या गोष्टींचा परिणाम त्वरित होत नाही. जोपर्यंत ती गोष्ट त्यांच्याशी निगडीत असली तर परिणाम होतो. ह्या उमेदवारांबद्दलचे त्यांची मतमतांतरं तयार झालेली आहे. दुसरं, पैसे वाटप करणं, त्यातून वाद उद्भवणं हे काही गोव्याला नवीन नाही आहे. परंतु साऱ्या देशाला नवीन नाही, पण त्यातल्या त्यात तुमच्या इथं मतदारसंघ छोटे असल्यामुळे त्याचं प्रमाण जास्त आहे या अर्थाने म्हणतो. मोठ्या मतदारसंघात ते होत नाही. जसं UPत मी फिरतो तर UPत एवढा पैशाचं वाटप होत नाही, थोड्याफार पॉकेटमध्येच ते केलं जातं. आणि शेवटचा मुद्दा, मला असं वाटतं की लोकांनी या 2 दिवसामध्ये
सुट्टीला लागून आलेला मतदानाचा दिवस आहे व्हॅलेंटाईन दिवस आहे आणि पुन्हा व्हॅलेंटाईन दिवस आहे. तर व्हॅलेंटाईन डेमुळे पण लोक आनंद साजरा करतात. जोडूनच मी प्रश्न विचारते की आता असं एकंदरीत राजकीय परिस्थिती बघून एकंदरीत चित्र आहे की कुठल्याही पक्षाला बहुमत मिळेल की नाही ही शंका आहे. मग जर कुठल्याही पक्षाला जे पक्ष आघाडीवर बहुमत जर मिळालं नाही तर युत्या होतील का याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं कुठल्याही पक्षाला यावेळेला बहुमत दिसत नाही. परंतु एखाद्या पक्षाला 15-16च्या जास्त जागा मिळाल्या तर त्याला युती आघाड्या कराव्याच लागतील, अपक्षांची मदत घ्यावीच लागेल. आणि मग 2017मध्ये झालं पडवा पडवी ती सुद्धा या निवडणुकीत होऊ शकतं. परंतु मला असं वाटतं 2017ला 13 आणि 17 असा आकडा होता, यावेळेला 12 आणि 16 असं तराजूचं माप आहे. पण ते संध्याकाळपर्यंत ते कुठल्या बाजूला झुकेल 12 कोणाला देत असते आमच्या कारण मी थोडासा कन्फ्युज आहे. कारण 12 आणि 16 म्हणजे मला असं वाटतं की सध्या 80 नंबरचा फॅक्टर असून भाजप 12वर पोहोचलेला आहे आणि 3-4 जागा त्यांच्या फाईटमध्ये आहेत. तिथं मतांचं ते विजयाचा अंतर असं ते 5, 10, 50, 100 असं असू शकतं. आणि काँग्रेस आत्ताच्या घडीला 14, 15, 16वर आहे. हे पुढं सरकण्यासाठी सुद्धा पुन्हा दोन मतं थोड्याशा पक्षामध्ये खातात यावर बरंच आवडतं. गोव्याच्या राजकारणामध्ये 13-17 हे जे आकडे आहे या आकड्याला खूप मोठं महत्त्व आहे. म्हणजे भाऊसाहेबांचं जे ते पहिलं 17 वर्षाचं राजकारण होतं ते 13-17 13 UGDPला मिळायचे आणि 17 मगोला मिळायचे. त्यामुळे 13चं त्याची पुनरावृत्ती 17मध्ये झाली होती. 17 सीट्स काँग्रेसला आल्या होत्या, 13 सीट्स भाजपला मिळाल्या होत्या. आणि तरी सुद्धा भाजपने 13 असले तरी सुद्धा सत्ता मिळवली होती, सत्ता जिंकली होती. मला आत्ताची परिस्थिती अशी आहे की 15 सीट्स ज्या पक्षाला मिळतील तो सत्ता बनवेल, त्यात काही नाही. पण 15च्या खाली जर भाजपला जागा मिळाला तरी भाजप सरकार बनवू शकत नाही. जर 15च्या खाली सीट्स काँग्रेसला मिळाला तरीही सत्ता बनवू शकत नाही. मात्र याला एक आहे की पाठिंबाच्या वेळेला भाजपबरोबर जाणाऱ्यांची जी संख्या होती ती 3 होती. म्हणजे अपक्ष होते, गोवा बनवत होते आणि लोह होते. यावेळेला भाजपने केलेली चूक म्हणजे आपण त्यांची सोय म्हणून त्यांची राजकीय सोय म्हणून ती मला दिसते ती असली आहे की भाजपने गोवा काँग्रेस असेल, MGP असेल किंवा जे दल आहे जसं की आप आहे यांच्याबरोबर कट्टर दुश्मनी घेतली. त्यामुळे ते लोक परत भाजपबरोबर जातील की याची शंका आहे. आणि मला या निवडणुकीमध्ये अपक्ष निवडून येण्याची शक्यता खूप कमी ठिकाणी वाटते. शिवराळीमध्ये एक स्थिती मला वाटते की निवडून येऊ शकतो. जसं म्हणजे आहे बिचुली नाही आहे. बिचुलीमध्ये मला वाटतं की निवडून गेला एवढं आता हे सगळे अनुमान आहे. हे म्हणून मला काय हे नसतं कारण नंतर त्याच्यामध्ये परिस्थिती पण मला वाटतं की सध्या ज्याच्याकडे 15 तो सिकंदर अशी परिस्थिती मला स्वतःला वाटते. पण 15 भाजपच्या आमदार निवडून येऊन सत्ता बनवणं ते काँग्रेसला सुद्धा नाही आणि पण मला एक छोटा प्रश्न विचारतो. या निवडणुकीच्या आधी काँग्रेसने शपथपत्र घेऊन आनाभाका घेतल्या आणि पक्षांतर करणार नाही, पण त्याला ते कायम राहतील का निवडणुकीनंतर काही होऊ शकतं? नाही मला वाटत नाही. यावेळची परिस्थिती खूप वेगळी आहे. आणि त्या अनाभाका या गोष्टीला तांत्रिकदृष्ट्या काही महत्त्व आहे का त्याला भावनिक टच म्हणू शकतो. ते थोडंसं काँग्रेसनं जमवायचं निष्ठा जपण्यासाठी असं काही होत नाही. आणि गंगा तुम्हाला घटनात्मक काय सांगते घटना सांगते की बाबा रे ज्यांच्याकडे 1/3 मेजॉरिटी आहे तो 1/3 मेजॉरिटीचा ग्रुप तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो. हे लॉजिकली बरोबर आणि हे यात हे नाही म्हणून तर त्याला पक्षांतर बंदी कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. त्यामुळे तसंच दिसते. त्यामुळं महत्त्वाचं काय आहे ह्यातलं की तुझे मिनिमम मला वाटत नाही की यावेळेस काँग्रेसची मतं होती. काँग्रेसबरोबर मला असं वाटतं की ज्या महाराष्ट्रवादी गोलंदाज पक्षानं सगळ्या पक्षांना आमदार पुरवले, त्यांना आमदार दिले म्हणून किंवा आमदार पुरवले म्हणून किंवा आमदार सोडून गेले सर्वाधिक आमदार म्हणून ते सुद्धा यावेळेस निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर पक्ष सोडणार नाही आणि ते भाजपबरोबर जातील त्याच्याबद्दल मला सांगतो. आधी तुला काय सांगायचं का तुम्ही आता ग्राउंड लेवलवर काम केलं
कुठे कुठे तुम्हाला युवकांच्या समस्या असो युगामध्ये कुठल्या समस्या तुम्हाला आवडल्या? सचिन, मला या निवडणुकीत प्रामुख्याने 3च समस्या दिसल्या. एक, बेरोजगारीची समस्या. गावागावात गेले की लोक म्हणतात आमच्या मुलांना नोकरी लावली नाही. आणि दुसरी समस्या काही भागामध्ये बांधकामगारांच्या संदर्भातली आहे, तर ती एक जाणवली. आणि तिसरी, महिलांच्या बाबतीत असं की त्यांचं गृहलक्ष्मी आधार योजना जी आहे त्याचे पैसे जमा नाही झाले खात्यामध्ये, हे फार मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या. पण मला वाटतं या निवडणुका फार या समस्यांवर न होता व्यक्तिगत झालेल्या आहेत, पक्षांतराच्या मुद्द्यावर झालेल्या आहेत. आणि शेवटचं लोकांनी त्यांना जो आपला आमदार जो आहे तो विकास करू शकतो का आणि आपल्या ओळखीचा परिचयाचा यावर जास्त मतदान केलेलं दिसून येतं. आज आपण अगदीच अनौपचारिक ही चर्चा हे रंगवली होती. मतदान पार पडतंय, संध्याकाळपर्यंत आपल्याला मतदानाचं किती टक्के मतदान झालं हे आपल्याला कळणार आहेच. ज्यांनी कोणी मतदान केलं नसेल त्यांना मी आवाहन करते की घरातून बाहेर पडून प्लीज आपलं वोट जे आहे आपल्या उमेदवाराला द्या. कोण निवडून येईल, कुठला पक्ष विजयी होईल, कुणाची सत्ता येईल हे आपल्याला 10 मार्च नंतर कळणार आहेच. प्रत्येक पक्षानं प्रचार खूप मोठ्या प्रमाणात केला. प्रत्येक पक्षानं हा विश्वास व्यक्त केला की आम्हीच विजयी होणार, आम्हालाच बहुमत मिळणार. पण हे संपूर्णपणे आपल्या म्हणजे मतदारांच्या हातात आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, एक नागरिक म्हणून आणि एक मतदार म्हणून तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि त्यासाठी पाहत राहा गोमंतक.